नमस्कार, सुजातास किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण व्हॅनिला आईस्क्रीम बनवणार आहे। तर त्यासाठी मी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे आणि पाऊण ग्लास भरून मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे आणि व्हॅनिला एसेन्स घेतलेले आहे 1.5 चम्मच। आता आपण सुरुवात करूया बनवण्यासाठी। सुरुवातीला आपल्याला व्हिपिंग क्रीम टाकून घ्यायची आहे एका बाउल मध्ये। आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे। विस्कच्या साहाय्याने फेटून घेत आहे मी। तुम्ही बीटरच्या साहाय्याने पण फेटू शकता, पण ज्यांच्याकडे बीटर नाहीये ते विस्कने पण करू शकता। तर आपण आज विस्कनीच करूया। 10 ते 15 मिनिटं लागतात आपल्याला विस्कच्या साहाय्याने। बस अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत आपली क्रीम स्पॉन्जी नाही होत। तर मी आता करून घेते आणि तुम्हाला दाखवते। तर आता आपली व्हिप क्रीम तयार झालेली आहे। तर ती अशा प्रकारे झाली पाहिजे, इतक्या प्रकारे घट्ट। इतक्याच प्रकारे करायचं आहे तुम्हाला। आणि आता आपल्याला जे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे ते त्यात टाकायचं आहे। 1.5 चम्मच व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे आपण। 2 ग्लास घेतलेले असेल तर पाऊण ग्लास भरून आपण कंडेन्स मिल्क घेतलेला आहे आणि 1.5 चम्मच व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे। तर आता आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि फ्रीजर मध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी। अशा प्रकारे आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या बाजूनी। कंडेन्स मिल्क टाकल्याच्या नंतर आपल्याला फेटायचं नाहीये, फक्त मिक्स करून घ्यायचंय। आईस्क्रीम आता तयार आहे, हे पहा। आता आपल्याला ह्याला फ्रीज मध्ये सेट व्हायसाठी ठेवायचे आहे। तर मी कसं सेट करायचं आहे ते दाखवते। तर आता आपले आईस्क्रीम तयार आहे। अशा प्रकारे आपल्याला थोडंसं डॅप करायचं आहे। अशा प्रकारे फॉइल पेपरच्या साहाय्याने आपल्याला हे करून घ्यायचं आहे। तर आता आपल्याला याला फ्रीजर मध्ये सेट करायसाठी ठेवायचं आहे 8 घंट्यासाठी। तर मी आता ठेवते आणि मग झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवल की आपली आईस्क्रीम कशा प्रकारे तयार आहे। तर मी याला रात्रभरसाठी मी ही आईस्क्रीम फ्रीजर मध्ये ठेवली होती। तर आता पाहूया आपण। आपली आईस्क्रीम एकदम छान अशी झालेली आहे। तर आता आपण काढून घेऊया। सुरुवातीला आपल्याला पाण्यामध्ये अशी चम्मच डुबवायची आणि मग छान अशी आपली आईस्क्रीम तयार आहे। तरी आपण त्याला चॉको चिप्स कशाने पण आपण सर्व करू शकतो, डेकोरेट करू शकतो। तुम्ही अशा प्रकारे घरी बनवून पहा आणि सर्वांना आईस्क्रीम चारा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। बेल आयकन ही दाबा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्याकडे सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल। धन्यवाद।